ओम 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 नमो भगवते वासुदेवाय। अध्याय 7। चित्त ठेवुनी माझ्या ठाई प्रेम भराने निरुते, आश्रय माझा घेऊनी सदा योग साधिता येथे। संपूर्णपणे निश्चित जेणे जाणशील तू माते, योगेश्वर तो म्हणे सांगतो पार्था श्रवण करीते। तुझ संपूर्ण ज्ञान वर्णितो हे विज्ञानासहित, जाणताची जे जाणावेसे पुढे न उरते येथ। पूर्ण लोपते जाणीव जिथे नच तर्काची ही धाव, मने कल्पिता नये तत्वता तया ज्ञान हे नाव। तरी स्वभावे जे सामावे मन बुद्धीच्या प्रांती, प्रापंचिक जे सकलतया ते विज्ञान असे म्हणती। त्या विज्ञानी अज्ञानपणे सत्य बुद्धी नच ठेवी, ज्ञान रूप तो होऊनी स्वये स्वरूप सिद्धी मिळवी। सहस्रातुनी विरळा कोणी झटे मोक्ष सिद्ध्यर्थ, झटणारातही कुणी एखादा जाणे मजसी यथार्थ। पृथ्वी पाणी आणिक अग्नी वायू पाचवे गगन, मन बुद्धी अहंकार अशी ही प्रकृती अष्टाभिन्न। अपरा माझी ही असे दुजी परा प्रकृती तू जाण, जीवभूतती असेची धरिले जिने जगत संपूर्ण। परा प्रकृती ही सूक्ष्म आणि ती कनिष्ठ अपरा स्थूळ, ह्याच पासूनी मीची निर्मिली भूतसृष्टी ही सकळ। प्रकृतीद्वारा सर्व जगाते मूळ मध्य शेवट मी, म्हणून तयाचे अभेदनाते असेची जडले ब्रह्मी। मजहुनी जे श्रेष्ठ से दुजे नच धनंजया काही, मणिगण सूत्री तसे ओविले जग हे माझ्या ठाई। जलातर समी शब्द ब्रह्मी ओंकारची सर्वाशी, प्रभार विशशी मी आकाशी शब्द पराक्रम पुरुषी। पुण्यगंध मी पृथ्वी तसे तसे तेज अग्नीत, सर्वाभूती जीवन ते मी तपही तपोवृद्धात। जाण सनातन विश्व बीज मी अनादि आणिक सहज, असे बुद्धी मी धीमंतांची तेजस्वांचे तेज। बलवंताचे बलमी साचे कामासक्ती वियुक्त, धर्म्य काम तो मीची भारता असे प्राणी मात्रात। मदाश्रये ते सात्विक तैसे राजस तामस तिन्ही, भाव राहती माझ्या ठाई तयात परिमी नाही। जळात होती बुडबुडे किती दिसतीची जळावरते, परी बुडबुड्यांमध्ये पाहता काय राहते जळते। अग्निपासूनी धूर जाहला धुरात नच तो राहे, तद्वत पाहे मद्विकार हे परिविकारी नोहे। जग हे सगळे असे मोहिले त्रिगुणात्मक भावानी, मज न जाणते अविनाशाते गुणातीत मी म्हणुनी।
आशा ममता धरुनी अहंता भ्रांत जाहले प्राणी मजसी विसरले माया योगे जीव दशा पावोनी त्रिगुणमयी मम दैवी माया तरावयाही कठीण जाती तरुणी परिजे कोणी मलाची येती शरण दुस्तर माया सरिता पावे उगम ब्रह्मगिरीत संकल्प जळे पुढती प्रबळे भूत सृष्टी रूपात त्रिगुण मेघ जल वर्षाव भरे भ्रांती महापुरात यमनियमांची जाती नगरे वाहुनी निमिषार्धात क्षुधितसे किती पहा तळपती कामादी महामीन प्रबळ होऊनी गिळती छळिती मनुजा करीती दीन दुस्तर माया तरावयाते उपाय जे जे करीती मद्भक्ती विना तेची अर्जुना पाय येथे होती तन मन धन ते अर्पुनी माते भाव भक्तीने भजले भक्त जाणते एकनिष्ठते माझी माया तरले शरण न येती मज मूढमती नराधम दुराचरणी निज मायेने भ्रांत जाहले आसुर भाव धरोनी विवेक नुरला तया जाहला अहंकार संचार म्हणूनी पार्था पडे सर्वथा निज बोधाचा विसर विषयी रमती शुद्ध न धरिती संयमनाची चित्ती अधोगतीची लाज नेणती नरदेहाची महती भजती माते पार्था नरते चतुर्विध सदाचरणी आर्त आणखी जिज्ञासू तसे जे अर्थार्थी ज्ञानी आर्त पोळला जो भक्त भला इथे त्रिविधता पानी म्हणे सोडवी सदाळवी माते करुणा वचनी मत्स्वरूप ते जाणायाते इच्छी अंतःकरणी जिज्ञासू भला तोची जाहला मद्भक्त असे मानी गुरु निर्दिष्ट क्रमी पंथ जो परमार्थची लक्षू दक्ष राहिला मद्भक्त भला अर्थार्थी तो जाण मजसी तत्वता जाणुनी स्वता मत्स्वरूप होवोनी जगी विहरतो नित्य भजे जो मद्भक्त भला ज्ञानी नित्य जोडला एकनिष्ठतो असे श्रेष्ठ सर्वात मी अत्यंत प्रिय त्यासी तसा तो प्रिय मज अत्यंत अनन्य सहजे निरंतर भजे मीची होऊनी माते असुनी देही आत्मरूप तो त्यजी देह भावाते गमती माते भले सर्वते उदारचारी जाण परी त्यातुनी भक्त ज्ञानी मानी जीव प्राण योगयुक्त तो मला पावतो सर्वोत्तम गती मीच जाणुनी असे स्थिर राहतसे मद्रूपी चित्त तसाच योगी ज्ञानी भक्त पलातो बहुजन्मांती शरण मज सर्वस्वी येऊनी चुकवी जन्म आणखी मरण पाहे अथवा निवांतर आहे तरी तयाते मीच सबाह्य अभ्यंतरी दिसतसे नसे दुजे काहीच आत्मानुभवे जगची आघवे वासुदेवमय झाले
बहुदुर्लभ तो महंत विश्वी विश्व होऊनी खेळे. नर अज्ञानी कामनामनी धरुनी विविध विधींनी. अन्य दैवते उपासिती ते प्रकृती धर्म अनुसरुनी. श्रद्धेने जो भजू इच्छितो दैवत जैसे जे जे. तेथ तयाची तैसी श्रद्धा मीची दृढ करी सहजे. अचल श्रद्धा युक्त होवनी ते दैवत तो पूजी. आणि देवता द्वारा पावे धरी कामना जी जी. मी फलदाता असे तत्वता न जाणता ही खूण. करी भजन ते म्हणूनी न सुटे कर्म बंधनातून. ते मंदमती फळे मिळविती नाशिवंतती सहजे. देव भक्त ते देवांसी तसे मजची पावती माझे. रूप थोरले नेणुनी माझे सर्वोत्तम शाश्वतसे. मज व्यक्ता अज्ञ मानिती इंद्रिय गोचरैसे. सहज सिद्ध मी असता माते बघती साधायाते. अमृत सागरी बुडाले तरी तोंड उघडिती नचते. असेची निरुते मज सभोवते पटल योग मायेचे. म्हणून झाकले स्वरूप माझे अज अव्यय जे साचे. अजान नरजे सर्वत्र तया भ्रांती रूप अंधार. नित्य सर्वगत सानिध्य सुनी न दिसे मी साचार. ह्यास्तव माया पटल पांडवा ज्ञाने दूर करावे. सर्वव्यापी मीची होऊनी मज माझीची रहावे. होऊनी गेली वर्तमानवा जी जी भावी भूते. त्या सर्वाते मीची जाणतो कुणी न जाणे माते. प्रीती द्वेषामुळे अंतरी द्वंद्व मोह उद्भवला. तोची भारता मोह घालितो इथे प्राणी मात्राला. म्हणून भ्रमती गुंतुनी नश्वर संसारात. आणि पावती दुःख दुष्कृती मूढमती निभ्रांत. परी पांडवा पाप जयांचे झडूनी गेले पूर्ण. आणि जाहले जे पुण्य बळे सदाचार संपन्न. तसे निरवधी सुख दुःखादी द्वंद्व मोह निर्मुक्त. मीची होऊनी भजती माते दृढव्रती ते भक्त. जरा मरण ते दूर कराया मदाश्रये जे झटती. जाण निश्चये तया होतसे ब्रह्मपदाची प्राप्ती. तेवी आकळे तयासी सगळे अध्यात्माचे मर्म. कृतार्थ होती म्हणून जाणती संपूर्णपणे कर्म. स्वरूप माझे साधीभूत जे तसे साधी दैव ही जे. आणिक सहजे साधी यज्ञ जे ते आकळिती जे जे. देही दिसती ते ते असती परी सर्वथा मुक्त. अंतकाली ही मला जाणती अचल ठेवुनी चित्त. देही दिसती ते ते असती परी सर्वथा मुक्त. अंतकाली ही मला जाणती अचल ठेवुनी चित्त. येथे भावार्थ गीतेचा सप्तमाध्याय संपला. सारांशे ज्ञान विज्ञान योग ह्यात निवेदिला. हरये नमः. हरये नमः. हरये नमः.